नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे। तर फ्रेंड्स, या चॅनलवर आपल्याला वेगवेगळ्या मेडिसिनचे रिव्ह्यूज पाहायला भेटतात। आजही आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहूया। याबद्दलची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, सोबतच याचे इफेक्ट, साइड इफेक्ट, डोसेस, तुम्ही हे औषध कोणत्या आजारावर तुम्हाला डॉक्टर लिहून देत आहेत हे पण तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे। आणि प्राइसिंग सोबत कंपनीपर्यंत आपण याचा पूर्ण रिव्ह्यू पाहूया। सो फ्रेंड्स, आज आपण बोलत आहोत क्यूसेफ ओ टॅब्लेट्स बद्दल। आणि या ज्या टॅब्लेट आहे याच्यामध्ये तुम्हाला दोन कंटेंट कॉम्बिनेशन्स मिळून जातात। एक आहे सिफॅक्झिम आणि दुसरा आहे ऑफ्लॅक्झाझिन। तर फ्रेंड्स, हे दोन्हीही कंटेंट तुम्हाला बॅक्टेरियल इन्फेक्शन्सला कमी करण्यासाठी डॉक्टर्स यूज करत असतात। जर तुम्ही उन्हात वगैरे फिरत असाल, टाईट कपडे जर वापरले गेले तरी पण इन्फेक्शन्स होतात, गळ्याचे इन्फेक्शन्स असतात, सोबतच फेफड्यांचे इन्फेक्शन्स बऱ्याच जणांना होतात। आणि जर खूप जास्त पाण्यामध्ये वगैरे आपण राहिलो गेलो आणि पायामध्ये जे दिवसभर बूट घालून ठेवतात अशा लोकांना पायांमध्ये पण इन्फेक्शन होतात। नखांमध्ये होणारे इन्फेक्शन्स असतात, नख जे एक साईडला तुटले जातात, नख तुटी वगैरे होते। तर अशा इन्फेक्शन्सला पण कमी करण्यासाठी डॉक्टर्स या टॅब्लेटचा यूज जे आहे ते तुमच्यासाठी करत असतात। याला एका वेळेवर घेणं खूप जास्त गरजेचं आहे। तुम्ही उपाशी पोटी पण घेऊ शकता आणि खाण्याच्या सोबत पण घेऊ शकता, पण पोटाच्या कोणत्याही प्रॉब्लेमला कमी ठेवण्यासाठी तुम्हाला हे जेवणासोबत औषध घ्यायचं आहे। याच्यामध्ये दोन कंटेंट जे तुम्हाला येत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आहे सिफॅक्झिम। तर सिफॅक्झिम जे आहे ते एक बॅक्टेरियाला प्रोटेक्टिंग कवचला तोडण्यासाठी यूज होत असतं। बॅक्टेरियाला जास्त वेळ जिवंत राहण्यासाठी कवचची गरज असते आणि ते कवच जे आहे ते सिफॅक्झिम तोडत असतं, जेणेकरून बॅक्टेरिया जे आहेत ते लवकर मरले जातात। ओफ्लॅक्झाझिन जे आहे ते बॅक्टेरियाच्या प्रजननला थांबवण्याचं काम करत असतं, जेणेकरून बॅक्टेरियाची संख्या जी आहे ती आटोक्यात येते आणि जे पण तुम्हाला एखादा घाव वगैरे लागलेला असेल, त्यामध्ये इन्फेक्शन असेल तर ते बरं होण्यास सुरुवात होते आणि जो घाव आहे तो पटकन बरा होतो आणि बॅक्टेरिया मरले जातात। याला इन्फेक्शन जे आहे ते वाढण्यापासून थांबलं जातं। तर फ्रेंड्स, याला टायमावर घेणं पण गरजेचं आहे आणि याचा कोर्स जो आहे तो पूर्ण घेणं पण गरजेचं आहे। जरी तुम्हाला असं वाटत असलं की तुम्हाला बरं वाटतं आहे, घेण्याची गरज नाहीये, पण तरी सुद्धा तुम्हाला कोर्स जो आहे तो पूर्ण करायचा आहे, कारण बॅक्टेरियल जे इन्फेक्शन्स असतात हे परत येण्याचे खूप जास्त चान्सेस असतात। तर तुम्ही पूर्ण कोर्स घ्या, कोर्समधून अजिबात सोडायचं नाहीये। पण फ्रेंड्स, हे घेताना जर तुम्हाला जुलाब वगैरे लागले आणि जुलाबातून जर तुम्हाला रक्त वगैरे पडत असेल किंवा मग तुम्हाला श्वसन यंत्राचे काही प्रॉब्लेम होत असतील, गळ्यामध्ये सूज आलेली असेल, श्वास घेण्यास त्रास होत असेल, स्किनवर जर तुमच्या रॅश वगैरे दिसत असतील तर तुम्हाला डॉक्टरला तुरंत दाखवण्याची गरज आहे, कारण हे साइड इफेक्ट जे आहेत ते अँटीबायोटिक मध्ये येत असतात। ह्या दोन जे तुम्हाला कंटेन येत आहे हे दोन्ही अँटीबायोटिकचं मिश्रण आहे, तर याच्यामुळे तुम्हाला त्रास होण्याची पण शक्यता आहे। जर अशा कोणतेही प्रॉब्लेम तुम्हाला आढळले तर डॉक्टरला दाखवण्याची गरज तुम्हाला आढळते। सो फ्रेंड्स, याच्यामध्ये तुम्हाला स्किनमध्ये एचिंग पण होऊ शकते, खाज वगैरे येऊ शकते। तर त्यासाठी पण खाज जर जास्त वाढली गेली तर डॉक्टरला दाखवायचं आहे, किंवा नॉर्मली हे जे साइड इफेक्ट आहे हे टायमाच्या हिशोबाने कव्हर होतात। जसं तुमचं औषध पुढं वाढले जातं 2 दिवस 3 दिवस, तर हे सगळे साइड इफेक्ट जे आहे ते कंट्रोलमध्ये येऊन जातात। अल्कोहोलिक लोक जे पण आहे त्यांच्यासाठी असुरक्षित आहे, त्यांनी थोडंसं जास्त ध्यान देणं गरजेचं आहे। किडनी लिव्हरचे पेशंट डॉक्टरला बिनविचारता हे औषध अजिबात घेणार नाहीये। तर फ्रेंड्स, आज आपण एमकेअर कंपनीबद्दल बोलत आहोत। खूप कंपन्या अशा आहेत जे सेम कंटेंट बनवत असतात, स्टँडर्डमध्ये, जेनरिकमध्ये दोन्हीही तुम्हाला पाहायला मिळणार आहे। तर फ्रेंड्स, कोणतेही औषध कंपनीचं घ्या तुम्ही, कंटेंट जर सेम असेल तर काम हे एकसारखं देणार आहे। तर फ्रेंड्स, आज आपण एमकेअर बद्दल बोलत आहोत। 10 टॅब्लेटची तुम्हाला 1 स्ट्रिप मिळणार आहे। एका पूर्ण बॉक्समध्ये तुम्हाला एकच स्ट्रिप मिळणार आहे, त्यामध्ये तुम्हाला 10 टॅब्लेट्स मिळणार आहे। 10 टॅब्लेटची जी किंमत आहे ती आहे 348 रुपये 40 पैसे इतकी, आणि अजूनही एक्सपायरी मध्ये चाललेली आहे। तर तुम्हाला एमकेअरची सेम प्राइसिंग मध्ये मिळेल। हे दोन्ही कंटेंट आहे हे तुम्ही अदर कोणत्याही कंपनीत पाहायला गेलात तर तुम्हाला प्राइसिंग मध्ये थोडासा उतार चढाव दिसून येणार आहे। अदरवाइज तुम्ही जर सेम कंपनीची औषध घेतलं तर तुम्हाला याच प्राइस मध्ये मिळून जाणार आहे। सो फ्रेंड्स, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा। जर व्हिडिओ आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरायचं नाहीये। आणि अशाच प्रकारचे नवनवीन मेडिसिनचे व्हिडिओ जे आहेत माझ्या चॅनलवर तुम्हाला कायम मिळत राहतील। सो थँक्यू फ्रेंड्स, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच।